सत्ता संघर्षाचा महाफैसला। मालवण नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग 3 मधून दीपक पाटकर शिवसेनेचे शहर प्रमुख आणि नीना मुंबरकर या दोन महिला उमेदवार विजयी झालेल्या आहेत। आपण आता दीपक पाटकर यांच्याशी चर्चा करू। दीपक पाटकर साहेब, एकदम मात्र तुम्ही मोठ्या मताधिक्याने दोन्ही उमेदवार विजयी झाला, दोघांबद्दलही उलटसुलट चर्चा सुरू होत्या आणि निवडणुकीच्या आधी पण अनेक महायुतीत बिनसलं होतं, त्यावर सुद्धा अस्तित्व शून्य अशा प्रकारची वल्गना केल्या गेल्या होत्या। काय निवडणुकीच्या विजयानंतर प्रतिक्रिया आहे? माझी पहिली प्रतिक्रिया अशी असेल, मी रामेश्वर गणपतीला वंदन करून आजच्या या ज्याने जी काही वल्गना केली होती की नीना मुंबरकर असतील किंवा दीपक पाटकर असतील किंवा या देऊळवाडचा माझा ग्रुप, यांना काय ते लोक कमी समजत होते आणि सांगत होते आम्ही हा तुमचा पक्ष लहान पक्ष आहे आणि तुमचा तो शून्य आहे। ते शून्य का आहे ते आमच्या ह्या देऊळवाड वासियांनी सगळ्यांनी चांगल्या मताधिक्याने आम्हाला दोन्ही सीट आमच्या निवडून आणल्या आणि त्याचप्रमाणे नगराध्यक्षांना सुद्धा असंच मतदान करून नगराध्यक्षांची सुद्धा मान उंचावलेली आहे। त्यामुळे तुम्ही देऊळवाडच्या ज्या लोकांचे मी आहेत नाही ते खरोखर मी त्यांचे कधीच उपकार विसरू शकत नाही, कारण 20 वर्ष तिथे काम केलं आहे। त्या 20 वर्षाच्या कामाची जबाबदारी आम्ही एकदाच फिरलो वार्डमध्ये, पण ह्या मुलांनी सगळ्यांनी रोहन असेल किंवा आमचा जगदीश गावकर असेल, कमा गावकर असेल, हरेश फणसेकर असेल, हे सगळी मंडळी, आमचा प्रमोद गावकर असेल, आमचा बबलू गावकर आहे, साई बांबुळकर आहेत। खरोखरच मला हा वार्ड म्हणून नवीन जॉईन झाला होता भरडेवाडा आणि खरोखर त्या भरटधक्के गेल्या आम्हाला की त्याने सुद्धा सांगितल्याप्रमाणे जी दोन्ही मते होती, त्यामुळे आम्हाला आता कुठचाच हे राहिले नाही। भाजप पक्षाला सुद्धा आम्ही हे दाखवून दिलं आहे की जे शून्य शून्य म्हणत होते ते शून्य काय आहे ते आम्ही त्यांना दाखवलं। विकासाचं विजन घेऊन जाणारे आमचे कार्य, आमचे मालवणचे दत्ताजी सामंत, आमचे गॉडफादर नारायणराव राणे आणि आमचे सगळ्यांचे प्रमुख ह्या शिंदे सेनेचे आमचे एकनाथजी शिंदे यांना आणि उदय सामंत आमचे मंत्री आहेत। आज खरोखरच आम्हाला जे काही सहकार्य केलं आणि सहकार्याबद्दल त्या देऊळवाडच्या लोकांनी मला जे निनाल आणि मला जे निवडून दिलं आहे, खरोखरच मी त्यांचे उपकार विसरू शकत नाही। खरोखरच त्यांना मी धन्यवाद देतो आणि खरोखरच माझ्या पक्षाला हे चांगलं यश मिळवून दिलं त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो। खरं तर भरडेवाड्यातूनच महत्त्वाचं मतदान होतं, कारण भरडेवाड्यात काय होणार याची सर्वांनाच उत्सुकता होती। प्रत्येकजण सांगत होता आपल्या बाजूने राहील, याच्या बाजूने राहील, त्या भरडेवाडा याने फोडला त्याने फोडला। कशा पद्धतीने भरडेवाडा तुम्ही कॅप्चर केला? भरडेवाड्यात जे लोक होती, बबलू गावकर असतील, साई बांबुळकर असतील, आमचे चव्हाण साहेब असतील किंवा इतर जे सगळे लोक होती, त्या लोकांनी खरोखरच आम्हाला कामाचा आढावा दिला। त्यांनी का बघितलं तर 10 वर्षात एकही काम झालेलं नव्हतं, पण ह्या बबलू गावकर किंवा साई बांबुळकर हे माझ्या पुढ्यातच आहेत, भरडेवाड्यातलेच आहेत। ते खरोखरच माझ्याकडे जीव तोडून त्याने लोकांनी ते काम केलं आणि मताधिक्य सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की बघ तुम्हाला मताधिक्य जसं तुला देऊळवाड्याला पडेल तसंच तुला मताधिक्य हे सुद्धा आमच्या भरडेवाड्यातनं पडेल। आणि खरोखर भरडेवासियांचं आणि वायरीच्या लोकांचं मी खरोखरच अभिनंदन करतो, खरोखरच अभिनंदन करतो। पुढची भूमिका कशी असेल? शिवसेना बरोबर भाजपबरोबर युती होईल की कशा पद्धतीने? हे काय पक्ष नेते ठरवतील त्या नेत्याच्या प्रमाणे चालणार आम्ही। खरं तर जगदीश गावकर मॅडमकडे येतोच मी, मॅडमकडे आहे, परंतु खरं तर सुरुवातीलाच तुम्ही जाहीर केलं होतं की दीपक पाटकर यांच्यासाठी देऊळवाडा आपण सोडलेला आहे किंवा आपण त्यांच्यासाठी उमेदवार दीपक पाटकरच असतील। विजयानंतर तुमची प्रतिक्रिया काय? विजयानंतर सांगायचं म्हणजे काय, दीपक पाटकर असे कार्यसम्राट आहेत की कोण रात्री बेरात्री सुद्धा दीपक पाटकरना कोण, आम्हाला धंद्यामुळे वेळ नसतो, पण आम्ही जी सीट दिली ती लोक म्हणायचे बाहेरचा आहे बाहेरचा आहे, बाहेरचा नाही तो मालवण शहराचा आहे नगरसेवक, हे लोकांच्या लक्षात नाही। आणि परत ही ज्यावेळी नारायण पहिलं हिला मी निवडून आणलो, त्याच्यानंतर सांगितलं एवढी लहान मुलगी येऊ शकते काय, त्यावेळी सुद्धा आणलं, नंतर परत एवढी कॅप करून सुद्धा आम्ही नीना मुंबरला सगळ्या आमच्या वाड्यातल्याने निवडून आणलं। हा आमचा विजय। दीपक पाटकर बाहेरचे आहेत, आपल्याच शहरातले आहेत आणि त्याचबरोबर त्याच्यामुळे आपण त्यांना निवडून आणलेले। आणि आता नीना मुंबरकर, खरं तर सुरुवातीपासूनच भीती होती की नीना मुंबरकर काय करणार, आपलं काय होणार, अशीच चर्चा तिला होती, पण परंतु जनतेने विश्वास दाखवलेला आहे। काय प्रतिक्रिया? राणे साहेबांच्या आशीर्वादाने आणि जगदीश गावकर आणि फणसेकर, वाळके, मालवण आशीर्वादाने मी आज हॅट्रिक केलेली आहे। तर हा विजय हॅट्रिकचा माझा नसून हे सगळेजण हॅट्रिक झालेले आहेत। ही माझं प्रथम, कारण आज जगदीश गावकरने जेव्हा मी सुरुवातीला सांगितलं ओ तुम्ही उभे का नाही राहता, तुमची सीट उभी करा, मिसेसला उभं करा, तर एवढं ज्यावेळी मला सांगितलं ना, खरोखरच आज मला भरून आलेलं आहे। एकट्याचा माझा नसून आणि यशवंत गावकरही आहे त्याच्यामध्ये, ते तर खरोखरच ज्येष्ठ नागरिक
काय 72 वर्षाचे सगळीकडे फिरत होते. तसंच या जगदीश गावकरांनी त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु 4 दिवसात कमा गावकर यांनी जे 4 दिवसासाठी आणि सगळे हरेश फणसेकर गावकर वगैरे या सगळ्यांनी 4 दिवसात अथानक असे प्रयत्न केले. मुन्ना फाटक पण आहेत त्याच्यामध्ये, फाटक कंपनी सगळे. फाटक सगळे एकच नाही तर सगळे फाटक सगळे गावकर एवढ्या सगळ्यांनी आज शेवटच्या टप्प्यात अशी चर्चा होती की नीना मुंबरकरने पक्ष बदलून चूक केला. आता काय वाटतं? त्यांच्याच ह्याच्याखाली मी संपूर्ण आणि जगदीश गावकर सुरुवात माझी राजकारणाची इथून झालेली आहे, त्यामुळे मी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली. नाहीतर माझी 15 वर्षाची गॅप होती, मी 15 वर्ष शांत होते. नंतर पुन्हा त्यांनी मला धनुष्यबाण आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते धनुष्यबाणावरतीच मी हॅट्रिक केलेली आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.